यांच्याशी बोलू. आ दादा कुठले? आम्ही राजूरचे. राजूरचे का? हे आता वणीमध्ये तुम्ही कामानिमित्त येत असाल ना? हो हो. काय कसं आहे सध्या वणी शहर? चकाचक झालंय का? वणी शहर चकाचक झालं नाही सर, पण इथं कसं आहे मेन सर प्रॉब्लेम कसा आहे सर, कास्तकारीचा प्रॉब्लेम आहे. कास्तकारी इथं मालाला भाव नाही, कास्तकाराच्या आत्महत्या होऊन राहिल्या, युवा लोकांना काम नाही, आणि जे रोड बनवते थेट डबल डबल फोडून पैसे जमा करते. लोक सोन्यासाठी गड्ढे खोदते आणि याचे आमदार लोक आपले गड्ढे खोदते पैसे. आता ते तुमच्या समोर जे रेल्वेचं ब्रिज बनत आहे, 2 महिन्या पहिले डांबर रोड बनला, त्याच्यानंतर सिमेंट कॉन्क्रीट बनला आणि त्याला फोडफाड करून पुन्हा आता तो उडान पूल बनवत आहे. म्हणजे त्याचा पैसा किती वेस्टेज जाऊन राहिला? पैसा त्या जनतेचा जाऊन राहिला ना, याच्या खिशातून कोणाचा जाऊन नाही राहिला. आता आपल्याला फक्त एकच आहे की ते कामाचा माणूस पाहिजे वणीमध्ये. बर बर. काय काय म्हणजे काय कोणाचं नाव चर्चेत आहे बुवा? काय नाव घेतलं त्या हिशोबाने? तर आता कामाचा माणूस म्हणलं तर एकच आहे का? राजू भाऊ उमरकर. कारण तर कसं आहे का, सतत ते जनतेसाठी झटणारी व्यक्ती आहे. कोणचं पण एक्सिडेंट राव, डिलिव्हर राव, कोणी राव, शाळेचा प्रश्न राव, शेतकऱ्याचा प्रश्न राव, कोणचं आहे राव, सतत धावत जाते. लहान लहान मुलं बस नसली तर राजूभाऊच्या घरी जातात हे आम्हाला माहीत आहे. आता आम्ही टीव्ही चॅनलवर न्यूजवर ऐकतो, लहान लहान मुलं ते भाऊकडे जाते, भाऊ बस नाही, तिथून भाऊ येते त्या पोराला बसमध्ये बसून पाठवते. मागे बीन 14 का 15 मुली रात्री 10 वाजेवर बस स्टँडवर होत्या, तरी एकही बस नव्हती लागली. ह्या मुली राजूभाऊच्या घरी गेल्या, तेथून भाऊ आले, तिथून बस करून दिली आणि त्याला त्या पाटणबोरीला पाठवले. आज मुलगी जर 6 वाजता जर घरी जर नाही गेली तर मायबाबाला चिंता होते की आपली मुलगी काहून नाही आली. हे दिसत नाही इथच्या आमदाराला, हे काहीच दिसत नाही. आता एकच माणूस आहे आमचा फक्त राजूभाऊ उमरकर, आणि आमचं समर्थन पूर्ण आमच्या राजूरीचा वाचायचं समर्थन हे पूर्ण राजूभाऊ उमरकरलाच आहे. लोक म्हणतात संजीव रेड्डी निवडून येणार मग? नाहीयेत. नाही एकदम ठाम सांग. बिलकुल ठामपणे सांगतो. नाही लिहून देता? हो लिहून देतो, स्टॅम्पवर लिहून देतो. स्टॅम्प पेपरवर लिहून देतात ते म्हणे. या काका या ना थोडस पुढे बोलणार का? या या पुढे. काय नाव? काय नाव आपलं? जीवन घाटोळे. जीवन भाऊ काय चाललंय, कसं आहे जीवन? म्हणजे सुखी सफल चाललंय का तुमचं? हो चांगला ना. हो ना चालू आहे. काय करता? 10 वर्षात विकास चालू आहे. होय का? होतोय का? कारण चांगले काम केले. आजपर्यंत काहीच झालं नव्हतं, ना रोड झाले होते, ना रस्ते झाले होते, ना गार्डन होते वणीमध्ये. पण या 10 वर्षाच्या काळामध्ये, बोधकुलवरच्या काळामध्ये चांगले काम झाले, विकासाचे काम सुरू आहे. बरोबर बरोबर चाललंय बा, म्हणजे होतंय. होत आहे होत आहे. आमदारांचे एक समर्थक आपल्याला भेटले, त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलं. हा भाऊ काय चाललंय? विधानसभेचं विचारतोय का? हा विधानसभेचं विचारतो. काय पहिले तर मी तुम्हाला विचारला, तुमचं काय चाललंय? बरं का? सगळं व्यवस्थित चाललंय. काय करता तुम्ही? मी इंजिनिअरिंग करताय फायनल इयरला. काय काय म्हणजे कुठल्याला? मेकॅनिकल? मेकॅनिकल डिपार्टमेंट आहे. मेकॅनिकल. उज्ज्वल तुम्ही अभियंता व्हाल यात शंका नाही. शुभेच्छा आमच्या तुम्हाला. धन्यवाद दादा. हा आता काय इंजिनियर म्हणून तुम्हाला विचारायचंय, वणीमध्ये MIDC आहे का? म्हणजे तुम्ही नोकरी करायला कुठे जायचा विचार करता? वणीतच करणार नोकरी की बाहेर जाणार? नाही खरं तर सांगायचं म्हटलं तर आज बेरोजगारीचा सर्वात मोठा वणी शहरामध्ये प्रश्न आहे. विविध कंपन्या हा आपण जर पाहतो म्हटलं वणीमध्ये, तर सभोवताल सिमेंट फॅक्टरी असेल, MIDC असेल, परंतु इथले जे स्थानिक लोक आहेत त्यांना इथे नोकरी देण्यासाठी जे प्राधान्य पाहिजे ते प्राधान्य इथं देत नाही आहे. खरं तर म्हटलं तर UP MPतले लोक इथे येत आहे. सर्वात महत्वाचा प्रश्न जर आपल्या विधानसभामध्ये आपण पाहतो म्हटलं तर ही विधानसभा आहे, इथे स्थानिक लोकांना जास्त प्रमाणात मराठी लोकांना इथे नोकऱ्या द्यायला पाहिजे, परंतु या सर्व हा प्रश्न कोण सोडवणार? हे आमदारांनी सोडवला पाहिजे. सोडवला का? नाही सोडवलं, बिलकुल नाही सोडवलं. किती टर्मचे इथे आमदार आहेत? त्यांनी दोन टर्मचे इथे आमदार आहे, BJP चे, आणि याच्या आधी 3 वर्षाचे काँग्रेस होते. परंतु आता आम्हाला या वर्षी एक नवीन चेहरा म्हणून जर आम्ही वणी शहरामध्ये पाहतो, ते आमचे सन्माननीय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते, तसेच आमचे मार्गदर्शक राजूदादा उंबरकर. जे युवा पिढी आहे वणी शहरात, तुम्ही कोणत्याही ठिकाणी जा, जे युवा पिढी आहे त्यांना जर तुम्ही विचारणार, ते एक युवा चेहरा म्हणून जर आम्ही त्यांच्याकडे पाहतो. कारण की बघा, आम्ही एक शिकलेले विद्यार्थी आहोत या पॉलिटिकल गोष्टीमध्ये. आज जे विद्यार्थ्यांना नॉलेज आहे त्या विद्यार्थ्यांनी तिथे यायला पाहिजे. बरोबर आहे, तुम्ही मतदार आहे, तुम्ही ठरवलं पाहिजे.